झी 24 तास एक पाऊल पुढे। राज्यातल्या दुष्काळी जिल्ह्यातल्या अपुऱ्या जलसिंचन योजना पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारकडून लवकरच एक विशेष पॅकेज दिलं जाईल असं आश्वासन कृषी मंत्री शरद पवार यांनी दिलंय। दुष्काळी भागातली पाणी टंचाई दूर करण्यासाठी अपुऱ्या योजना पूर्ण होणं गरजेचं आहे, त्यासाठी केंद्राकडून विशेष पॅकेजचे संकेत पवारांनी दिले। नाशिक जिल्ह्यातल्या कित्येक भागांना अद्याप पावसाची प्रतीक्षा आहे। जुलै महिना आला तरी जिल्ह्यातला काही भाग अजूनही कोरडाच आहे, पण जून महिन्याच्या तुलनेत जुलै महिन्याच्या या आठवड्यात दुप्पट पाऊस झाला, पण भूजलवाढीसाठी एवढा पाऊस कमीच आहे। नाशिक शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरण समूहातला पाणी साठा 4 जुलैच्या तुलनेत कमी झालाय। नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस त्र्यंबक आणि इगतपुरी तालुक्यात पडतो, पण यावर्षी हे दोन्ही तालुके पावसाच्या प्रतीक्षेतच आहेत। वांद्रे इथल्या प्रसिद्ध सिरॉक हॉटेलच्या पुनर्विकासाला मान्यता देताना स्वेच्छाधिकाराचा गैरवापर केल्याप्रकरणी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांना कोर्टानं नोटीस पाठवत दुसरा धक्का दिलाय। यासंदर्भात याचिकेवर सुनावणी करताना उच्च न्यायालयानं चव्हाणांसह केंद्र सरकार आणि 2 खासगी कंपन्यांनाही नोटीस बजावली आहे। वांद्रे रेक्लेमेशन भागात हे हॉटेल उभारताना विकास नियंत्रण नियमावलीबरोबरच पर्यावरण विषयक नियमांचाही भंग झाल्याचा आरोप करण्यात आलाय। या याचिकेतल्या आरोपांना 4 आठवड्यात उत्तर देण्याचे आदेश कोर्टानं दिले। मुंबई एज्युकेशन ट्रस्टच्या घोटाळ्याप्रकरणी FIR दाखल करणार की नाही अशी संतप्त विचारणा हायकोर्टानं आर्थिक गुन्हे शाखेला केली आहे। MEDचे सहसंस्थापक सुनील कर्वेंनी दाखल केलेल्या याचिकेवर हायकोर्टानं ही विचारणा केली आहे। MEDचे अध्यक्ष आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांनी ट्रस्टमध्ये 195 कोटी रुपयांचा अपहार केल्याची तक्रार सुनील कर्वेंनी आर्थिक गुन्हे शाखेकडे केली होती, मात्र यासंदर्भात FIRही नोंदवण्यात आलेला नाही। CST स्टेशनवरून पळवून नेण्यात आलेली परभणीची संगीता हरिद्वारमध्ये सापडली आहे, तसंच संगीताला पळवून नेणाऱ्या नाग राजू यालाही पोलिसांनी अटक केली आहे। याविषयी हरिद्वारच्या पोलिसांनी मुंबई पोलिसांना माहिती दिली आहे। 10 जूनला संगीताला CST स्टेशनवरून पळवून नेण्यात आलं होतं। या घटनेचं CCTV फुटेज Z24 प्रसारित झाल्यानंतर एकच खळबळ उडाली। रेल्वे स्टेशनवरून मुलं गायब होण्यामागे मोठी साखळी कार्यरत असण्याची शक्यता आहे। 2 वर्षांपूर्वी पुणे स्टेशनवरून बेपत्ता झालेला मोलू नावाचा मुलगा अद्याप सापडलेला नाही। मोलूला एक माणूस हाताला धरून नेत असल्याचं CCTV फुटेजमध्ये स्पष्ट दिसतंय। 12 वर्षांचा मोलू मतिमंद आहे। पुण्यामध्ये पुन्हा एकदा हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटचा पर्दाफाश झालाय। मुंबईतून पुण्यात येऊन वेश्या व्यवसाय करणाऱ्या 2 TV कलाकारांसह 3 जणांना पोलिसांनी अटक केली आहे। विमाननगर परिसरातल्या एका 5-स्टार हॉटेलवर छापा घालून पोलिसांनी या सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केलाय। यामध्ये अटक करण्यात आलेल्या तरुणी TV कलाकार आहेत, तर त्यांचा एजंट हा स्पॉट बॉयचं काम करतो। औरंगाबादमधल्या बलात्कार प्रकरणानंतर धक्कादायक माहिती समोर येते आहे। निवृत्त DYSP पत्नी जयश्री शर्मा कुंठनखाना चालवत असल्याची माहिती आहे। ती आणि तिचा मुलगा किशोर शर्मा कुंठनखाना चालवायचे। नागरिकांनी 1 वर्षाआधीच याबाबत पोलिसांकडे तक्रार केली होती, त्यामुळे बलात्कार हा सेक्स रॅकेटचा भाग आहे याबाबत संशय निर्माण झाला। बीडमधल्या डॉक्टर मुंडे यांच्या स्त्रीभ्रूण हत्या प्रकरणानंतर याविषयी प्रचंड जागृती करण्यात आली, पण अद्याप ही समस्या तेवढीच तीव्र असल्याचं समोर येत आहे। पिंपरी चिंचवड जवळ तळेगावमध्ये एक नवजात मुलगी फेकून दिल्याची धक्कादायक बाब समोर आली। एका महिलेला शेतात बाळाच्या रडण्याचा आवाज आला, त्यानंतर ही गोष्ट समोर आली। तळेगावमधल्या या घटनेनंतर पोलीस या अर्भकाच्या पालकांचा शोध घेत आहेत। राज्यात सध्या स्त्रीभ्रूण हत्येचा प्रकार गाजत असताना माताच लेकीची वैरीण बनल्याची घटना औरंगाबादमध्ये घडली आहे। अवघ्या 3 दिवसांच्या मुलीला सोडून माता पळाल्याची घटना घाटी रुग्णालयात घडली आहे। रंजना साबळे हिला 3 दिवसांपूर्वी प्रसूतीसाठी घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं। प्रसूतीनंतर तिच्यावर उपचार सुरू होते आणि त्यासाठी तिला गुरुवारी खालच्या मजल्यावरही आणण्यात आलं होतं, मात्र त्यानंतर ती वॉर्डातून गायब झाली। शासनाचा महसूल वाचवण्यासाठी आणि निष्क्रिय अधिकाऱ्यांना वट्टीवर आणण्यासाठी एका तलाठ्यानं चक्क जिल्हाधिकाऱ्यांची तक्रार महसूल मंत्री आणि मुख्य सचिवांना केली आहे। शासनाचा पगार घेऊन खासगी कंपन्यांच्या भल्यासाठी काम करणाऱ्या या अधिकाऱ्यांच्या पगारातून बुडालेला महसूल वसूल करावा अशी मागणीही या तलाठ्यानं केली आहे।
प्रेमात अडसर ठरणाऱ्या आईचा प्रियकराच्या मदतीने खून करणाऱ्या प्रेमी युगुलाची बाल सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे। दोन्ही आरोपी अल्पवयीन असल्याने त्यांना बाल सुधारगृहात पाठवण्यात आले। दोघांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे। पोलीस बाल सुधारगृहात जाऊन दोन्ही आरोपींची चौकशी करू शकतात असं न्यायालयाने स्पष्ट केलं। दरम्यान या गुन्ह्यात आणखी काही जणांचा हात असल्याचा संशय मृत गुरविंदर बिर्दी यांच्या नातेवाईकांनी केला आहे। नाशिककरांनी पोलिसांनी सिनेस्टाईल पद्धतीने चोरांचा केलेला पाठलाग अनुभवला, मात्र चोर पोलिसांच्या हाती लागले नाही। चंदन चोरी करून पहाटे औरंगाबादकडे जाणाऱ्या चोरट्यांचा पोलिसांनी तब्बल 42 किलोमीटर पाठलाग केला। दरम्यानच्या काळात पोलिसांनी हवेत दोन आणि चोरांच्या मारुती व्हॅनच्या टायरवर दोन असे चार राऊंड फायर केले। चंदन चोरांनी पोलिसांच्या गाडीला कट मारून गाडीला अपघात करण्याचाही प्रयत्न केला, मात्र त्यांना त्यात यश आलं नाही। चोरटे गाडी टाकून पसार झाले। कारमधील चंदनाच्या लाकूडसह कुऱ्हाड करवत जप्त करण्यात आले। कस्टम अधिकारी असल्याची बतावणी करत फसवणूक करणाऱ्या तोते या इस्माला पोलिसांनी नवी मुंबईतून अटक केली आहे। महेश म्हात्रे असं त्याचं नाव आहे। लोकांना विश्वासात घेऊन तो त्यांना आपल्या जाळ्यात अडकवायचा। विविध प्रश्न चुटकी सरशी सोडवण्याचं आमिष दाखवत त्यांना आतापर्यंत 5 जणांना 30 लाखांहून अधिक रुपयांचा गंडा घातलाय। पोलिसांनी त्याच्याकडून सोन्याची पॉलिश केलेली चांदीची बिस्किटं, सोन्याचे दागिने, लॅपटॉप, जमिनीचे 7-12 उतारे, कस्टम अधिकाऱ्याचा गणवेश, स्कोडा कार, बुलेट बाईक आणि 70,000 रुपयांची रोकड यासह सुमारे 17 लाख रुपयांचा ऐवज जप्त केलाय। आगीत भस्मसात झालेलं मनीष मार्केट आता पुन्हा एकदा सज्ज झालंय। 26 नोव्हेंबर 2011 जे फ्लायओव्हर जवळील मनीष मार्केटला आग लागली होती। या आगीत मनीष मार्केट पूर्णपणे जळून खाक झालं होतं। जवळजवळ 7 महिन्यानंतर आता मनीष मार्केट पुन्हा एकदा सज्ज झालंय। मनीष मार्केट हे मोबाईल ऍक्सेसरीजसाठी मोठं मार्केट मानलं जायचं। झी 24 तास एक पाऊल पुढे।